You don't believe in the devil? When I first got started, I run headlong into him every day. सैतानावर तुमचा विश्वास नसेल, पहा, मी आरंभ करण्यापूर्वीच माझी व त्याची रोज टक्कर होत असते. Don't tell me there's no devil because I know better. सैतान नाहीच असे मला सांगू नका, कारण मला त्याची जास्त माहिती आहे. Amen. I have to fight with him every day. So I know there is a devil. त्याच्याशी मला रोज झुंज द्यावी लागते, म्हणूनच मला माहित आहे की सैतान आहेच आहे. And you must be trained when you leave. तुमची त्याच्याशी गाठ पडली की आपल्याला प्रशिक्षण घ्यावेच लागेल. Not trained in psychology, not trained in education, but trained by the Holy Spirit. ज्ञानशास्त्रात नव्हे, शिक्षणात नव्हे, तर पवित्र आत्म्याकडूनच हे प्रशिक्षण असावे. God's power in His Word to make it manifest. देवाच्या त्याच्या वचनातील सामर्थ्याने हे प्रगट होते. Know your enemy. Oh, what a cruel thing he is. तुमचा शत्रू कोण आहे हे जाणून घ्या. अरे बाप रे, तो किती दुष्ट व्यक्ती आहे. How I would like to stand here now and lay on to that. या विषयावर राहावे व त्यासाठी मी येथे उभे राहावे असे मला किती वाटत आहे. Go back to the Bible. Show you a man back there who come face to face with. बायबलमध्ये जाऊन तुम्हाला एक मनुष्य दाखवावा की जो तेथे त्या ठिकाणी बसला आहे व या गोष्टीला सामोरा झाला आहे. How in the contest against the enemy they fortified themselves by the Word of God. सैतानाविरुद्ध केवढा हा स्पर्धात्मक मुकाबला, त्यांनी देवाच्या वचनाच्या शस्त्राचे केवढे संरक्षण घेतलं आहे. Noah had an experience of it. And he knew that God told him it was going to rain. नोहाला याचा अनुभव होता. त्याला माहित होतं की देवाने त्याला सांगितले की मोठा पाऊस पडणार म्हणून. And the contest was on between science and the Word of God. विज्ञान व देवाचे वचन यांच्यात स्पर्धा सुरू झाली. Science says it can't happen. God said it will happen. Amen. विज्ञान म्हणाले हे घडणारच नाही, पण देव म्हणतो हे घडणारच. आमेन. That same thing exists today. हीच वस्तुस्थिती आजही आहे.